ट्रान्सपोर्ट काउन्सिल जे असता अंडर ऑनरेबल चेअरमॅनशिप ऑफ श्री नितीन गडकरी जी युनियन मिनिस्टर फॉर रोड अँड सरफेस ट्रान्सपोर्ट. सो दोन मुद्दे आहे गोंयांक लागता ते काढलेले. एक हॅव्हिंग ड्रायव्हिंग टेस्टिंग सेंटर. ओके. Even Goa as a state was not eligible because those with population of less than 20 lakhs were not eligible. So ओके. I raised this issue. So now Goa is going to be eligible. The schemeच त्याने निर्णय घेतला. So ओके. that we also get a center for training drivers and all. I asked for amendment to section 15(4) of Motor Vehicle Act, wherein if your license expires, तुका फक्त 1 वर्स मेळटले. आमचे लोक भायर बीन असता ते some reason somebody forgets to renew his license, then he had to go to entire process of joining a driving school, परत driving test आणि 15 दीस रावपा जाय. So it is very cumbersome. So that I asked it should be made at least 3 years, that they should renew it within 3 years, but they are agreeing to make it to 2 years. जसे गोवा माइल्स सेल्फ फायनान्सिंग सेल्फ एम्प्लॉयमेंट स्कीम जी केला, जे गोंयचे टॅक्सी पात्रांव स्कीम, मुख्यमंत्री टॅक्सी पात्रांव स्कीम जी हांवें तेन्ना करून हाडलेली. सो गोवा माइल्स कितें करता, प्रायव्हेट फायनान्सर घेवन 25% मार्जिन मनी ते घेता आणि स्लोली रिकवर करता. बँक रिकवर करता, रिमेनिंग 75% स्लोली रिकवर करता. असे अंतरप्रेनर जाला, म्हणजे पात्रांव जाला टॅक्सीचे. तशेंच बसीचेय जावपाक शकता, अख्खे इंडियाभर टॅक्सीचेय जावपाक शकता आणि इट जनरेट्स एम्प्लॉयमेंट फॉर द युथ. सो हो मुद्दो हांवें सांगला, तेणें सांगला व्हेरी गुड स्कीम तेणें अपलोड केले आणि it is for state governments to do that, but I will see how to push it from the center to central scheme कशें करपाक. सपोज कोण नवीन बस घेता आपले पयशे घालून, फायनान्सर घालून, ताका आपले पयशे मेळटले, आमकां जाय ती बस मेळटली, आमी हायर करतले आणि ट्रान्सपोर्ट व्यवस्थितपणे चलतलो. बरोबर. ही एप्रिशिएटेड द स्कीम. एक म्हणल्यार सेकंड लूप फ्रॉम मुर्मुगांव हार्बर टू म्हणजे कनेक्टिंग द न्यू हायवे तेणें बांदला ती. The second loop they ready झाले आसा for inauguration, and also dedicating the other flyover which is being built from Dabolim Junction to Queenie Nagar, म्हणजे ते बोगमालो जंक्शन टू क्विनी नगर. ओके. तेजे फाउंडेशन स्टोन जावन आपण ऑलमोस्ट 30-40% वर्क जे काम झाले. So both the projects he is going to dedicate that day to the country or to Goa or whatever तेच तो करता.